अगंबाई सासूबाई मधली आसावरी म्हणजे अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी कोविड वरती मात केली आणि सेट वरती कमबॅक केलेलं आहे, ते आता आपल्या सोबत आहेत. निवेदिताजी, कोरोनाने तुम्हाला काय शिकवलंय, या काळामध्ये तुम्ही काय केलं? मला सर्वात पहिल्यांदा एक गोष्ट अशी सांगायची आहे सगळ्यांना की आपण पहिल्यांदा या नावानेच खूप घाबरून जातो, तर आपण काही बाबतीत घाबरण्यासारखं असेलही ते, पण घाबरून न जाता जर आपण धीर ठरवला ठेवला आणि खूप पॉझिटिव्हली त्याच्याकडे बघितलं ना, तर खरोखरच आपण त्याच्यावरती नक्कीच उपाय करू शकतो. मी डेफिनेटली म्हणेन की सोपं नाही येते. जेव्हा होम क्वारंटाईन मला करण्यात आलं किंवा सांगण्यात आलं, पहिल्यांदा कळलं तेव्हा 2 मिनिटं येस पोटात धस्स झालं, पण म्हटलं नाही आता आपल्याला झालंय, आता काय करणार, यू हॅव टू फेस इट. आणि शूटिंगचे पण खूप प्रॉब्लेम्स होणार होते, सगळंच असणार होतं. आणि घरात मेन म्हणजे माझे पती, मला अशोक बद्दल खूप चिंता वाटत होती की कसं मी मॅनेज करणार, की त्यांना काही त्रास होता का मने. पण देवाच्या दयाने माझ्या दोन्ही, माझ्या घरात ज्या 24 तासाच्या आमच्या मावशी आहेत ज्यांच्या जीवावर मी सगळं हे करू शकते, सविता ताई आणि आमची सरू आणि अशोक, ह्या तिघांच्याही टेस्ट निगेटिव्ह आल्या, माझं अख्खं युनिट निगेटिव्ह आलं. एकच मला असं वाटतं की काय मला बुद्धी झाली आणि मी करायचं ठरवलं टेस्ट, कारण मी असिम्प्टोमॅटिक होते, मला फक्त थोडीशी सर्दी झाली होती, तापही आला नव्हता. तर मी असं म्हटलं असतं की नाही बघूया नंतर मी करते टेस्ट, तर कदाचित मी खूप जणांना इन्फेक्ट केलं असतं. आता मला कसं झालं जाऊ दे, तो विचार करण्यात काही पॉईंट नसतो. आपल्याला का झालं, माझ्या आजूबाजूचे सगळे निगेटिव्ह आहेत तर मी पॉझिटिव्ह कशी झाले, कारण मी घर आणि शूटिंग सोडून दुसरे कुठेच जात नव्हते आणि काहीच करत नव्हते. आणि आम्ही खूप काळजी घेतो इकडे सेटवरती आणि घरी सुद्धा मी खूप काळजी घेते बाहेर जाऊन येते म्हणून, पण इन स्पाईट ऑफ दॅट आता झालं इन्फेक्शन मला. तर सर्वात मोठं शिकवलं म्हणजे कसं की तुम्हाला ना त्या एका खोलीत राहणं 14 दिवस सोपं नाहीये, खूप कठीण आहे. म्हणजे मला फोन वरती बोलावं लागायचं की आणि तुम्ही काम पण काय, करत होता त्या दिवसांमध्ये पण? हो ना, पहिला म्हणजे तुम्हाला तुमचं सरफे आजूबाजूचं सगळं हे स्वच्छ ठेवावं लागतं, त्या खोलीचा झाडू पोछा, सरफेस क्लिनरने 2-10 दिवसात मग ते सगळं पुसून घ्यायचं गरम पाण्याने, जी खोली असेल तुमची ती, मग स्वतःचे कपडे स्वतः धुवायचे, ते बाथरूम घासायचं, ते वाळत टाकायचे. तर स्वच्छता हा त्याच्यातला खूप मोठा भाग आहे, तुम्हाला सतत कंटिन्युअसली तुमचा परिसर स्वच्छ ठेवण्याबद्दलचा. आणि मला ना त्याचं मी पुस्तकं वाचली, खूप म्युझिक ऐकलं आणि सगळे फोन, म्हणजे सकाळी सकाळी पहिला माझ्या मुलाचा असायचा व्हिडिओ कॉल, 1 तास मी त्याच्याशी बोलायचे. पण अशोकचं सगळ्यात खूप क्रेडिट आहे, तो सतत मला होता आणि तो खूप स्ट्रॉंगली पॉझिटिव्हली माझ्या बाजूने उभा होता की काही नाही सगळं तू व्यवस्थित बरी होशील, ताप येत नाही ना तुला, असं तो सतत मला विचारत होता. 14 दिवसांनी परत टेस्ट करून घेतली, ती निगेटिव्ह आली आणि म्हटलं बरं की आता परत कामाला सुरुवात करायची. सर्वात पहिलं मी म्हणजे किचन मध्ये जाऊन स्वयंपाक केला टेस्ट निगेटिव्ह आल्याबरोबर. म्हणजे प्रत्यक्ष जगण्यामधली पण आसावरी थोडीशी आहे का तुमच्यामध्ये तशी? नाही नाही, आसावरी आणि माझ्यामध्ये फक्त दोनच मोठी साम्य स्थळ आहेत. एक म्हणजे आसावरीला स्वयंपाक करायला खूप आवडतो, तसं मलाही स्वयंपाक करायला खूप आवडतो, जेवू घालायला खाऊ घालायला खूप आवडतं, मला जाम त्याच्यात आनंद मिळतो. म्हणजे उलट मी अपसेट झाले की मी पहिल्यांदा किचन मध्ये जाऊन काहीतरी बेकिंग करायला सुरुवात करते. आसावरीसाठी तिचं फॅमिली सर्वात महत्वाची आहे, तशी आयुष्यभर मी पण करिअर किंवा कशाही पेक्षा सर्वप्रथम माझ्या घराकडे आणि संसाराकडेच लक्ष दिलं, तेच माझ्यासाठी नेहमी प्रायोरिटी होती. सो ही दोन साम्य स्थळ आहेत, पण बाकी आसावरी माझ्यापेक्षा खूप वेगळी आहे. एक तक्रार मात्र आसावरीची सगळे जण कधी कधी करतात, ती म्हणजे ती खूप जास्त प्रेम करते बबड्यावरती आणि अनेकांना बबड्याचा राग येतो. आसावरी म्हणून तुमचं बबड्यावर प्रेम असेल, पण मग निवेदितांना राग येतो का बबड्याचा? हो निश्चितच खूपच येतो थोडा थोडका नाही भरपूर राग येतो आणि आसावरीने असं करू दे असंही वाटत असतं. पण तीच गंमत असते, आपण जेव्हा एखादी व्यक्तिरेखा करतो ना तेव्हा कधी कधी तुम्हाला ती व्यक्तिरेखा मनाला पटत नसते आणि तोच खूप मोठा चॅलेंज असतो एक कलाकार म्हणून काम करण्यात. पण ठीक आहे, ती व्यक्तिरेखा तशी आहे की जिचं आपल्या मुलावरती आंधळं प्रेम आहे. दुसऱ्याला ऍडवाइस देणं आणि दुसऱ्यांनी काय केलं पाहिजे हा विचार करणं ह्याचा की सोपी गोष्ट जगात दुसरी कुठलीच नाहीये. पण जेव्हा तो प्रसंग तुमच्या आयुष्यात घडतो, उद्या कदाचित एखाद्या घरातला मुलगा वाईट वळणाकडे जातो, चुकीच्या मार्गावर जातो, आणि असं करताना घरी ते आपली चांगलीच बाजू दाखवतात, तर बऱ्याचदा ना इथे आई वडिलांचं एक डिनायल असतं, जे आसावरीचं पण आहे मला असं वाटतं की नाही नाही माझा मुलगा नाहीये तसा,
आतून कुठेतरी माहिती असते की हे चुकीचं आहे, माझा मुलगा काहीतरी चूक करतोय. पण सुरुवातीला ना प्रत्येक आई वडील पहिल्यांदा डिनायल मध्ये असतात की छे नाही तो नाही येत असं, तो माझा मुलगा तसा नाही, माझा मुलगा बरा आहे, माझा मुलगा असा आहे. सो ते डिनायल हे आसावरीचं थोडंसं एक खूप मोठा भाग आहे स्त्रीच्या व्यक्तिरेखेचा. तुम्ही आसावरीची भूमिका निभावली आहे, त्याचबरोबर नीना गुप्तांनी काही काळापूर्वी बधाई हो मध्ये एका स्त्रीची भूमिका जी उतार मातृत्व स्वीकारते, आसावरी उशिराने स्वतःचं आयुष्य सुरू करते आहे, वेगळ्या रोल मध्ये जाते आहे, अशा स्वरूपात समाज आपला परिपक्व आहे का अशा स्वरूपामध्ये स्त्रियांना स्वीकारण्यासाठी, आता म्हणजे फक्त स्क्रीनवर नाही अगदी रिअल लाईफ मध्ये सुद्धा. आपण मला असं वाटतं हा खूप बदल घडतोय, कारण आम्हाला पण सुरुवातीला ही सिरियल करताना मला खरंच असं वाटतं की जी मराठीचे हे खूप मोठं धाडस होतं, दिनेश मेळकरांची ही कल्पना होती की असं खूप मोठं धाडस होतं, कारण आई एक आई येते, एक टिपिकल मिडल क्लास ही बाई येते, कोणाची तरी सून आहे आणि तिच्या आयुष्यात तिला येणारा दुसरा चान्स तिला मिळणारा तिच्या आयुष्यातला, तो तिने घेणं आणि इतकं पॉझिटिव्हली त्याच्याकडे बघणं बाकीच्या ऑडियन्सनी, हा मला वाटतो हा खरोखर समाज मानसातला एक थोडासा बदललेल्या रूपाचाच हा एक ही एक प्रचिती आहे असं मला वाटतं. डेफिनेटली बदल घडतायत, पूर्वीपेक्षा खूप बदल घडतायत. आणखीन कसं असतं ना, आपल्याकडे पुरुषांना सगळी सूट दिली जाते सगळ्या बाबतीत, म्हणजे आज असं सॉरी मी असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही की एखाद्या पुरुषाची तरुण असताना त्याची बायको गेली तर त्याला इमिजिएटली दुसऱ्या महिन्यात तिसऱ्या महिन्यात चार मुली सांगून येतील, पण तेच जर एका स्त्रीच्या बाबतीत झालं तर मग तिला की नाही नाही ती कशी असं करू शकते असं ठरवलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टींना छेद देणारी ही सिरियल होती आणि ती या सिरियलचा खूप मोठा पॉझिटिव्ह भाग आहे असं मला वाटतं. ती आणि खरंच बघा ना, त्या आयुष्याच्या वाटेवर तेव्हाच तरी साथीची सोबतीची आणि संगतीची गरज असते जेव्हा मुलं पण त्यांच्या त्यांच्या आयुष्यात बिझी होऊन जातात आणि अशा वेळेला तुम्ही एकटं असतं, कोणाशी तरी तुमच्या मनातलं काहीतरी शेअर करणं, कोणाचा तरी तुम्ही आधार असणं आणि तुम्हाला कोणाचा तरी आधार असणं ह्याची गरज त्या वयात सर्वात जास्त असते. तरुणपणी नाही ती गरज वाटत तशी तेवढी, तरुणपणी आपण खंबीर असतो आणि त्या सगळ्या वेगामध्ये मनुष्य धावत असतो, पण त्या वयात आधाराची जास्त गरज असते. नक्कीच, आसावरीचं एक प्रकारे न्यू नॉर्मल लाईफ आता सुरू झालेलं आहे, ती त्याच्यात उलटेपणे निवेदितांचं पण न्यू नॉर्मल आता लाईफ सुरू होणार आहे पोस्ट कोविड. तुम्ही स्वतः आता आजारावरती मात केलेली आहे, पण जे आता त्याच्यातनं जात आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल, त्यांना कसा धीर द्याल, काय सल्ला द्याल? सर्वात पहिलं म्हणजे मी हे सांगेन की घाबरून जाऊ नका. लुक एट मी, मी जर या माझ्या वयात अशी बरी होऊन येऊ शकते तर नक्कीच तुम्ही बरे होऊन येऊ शकता. मनाची उभारी ठेवणं फार गरजेचं आहे, त्याचबरोबर ना स्वतःच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. तर मी मला ताप नव्हता तरी मला बीएमसी कडनं कळलं सांगितलं होतं त्याप्रमाणे दिवसात 3 वेळा प्रॉपर थर्मामीटरने माझं टेम्परेचर चेक करत होते. ते एक असा तक्ता करायचा असतो त्याचा, सकाळचं टेम्परेचर, तुमची ऑक्सिजन लेवल आणि तुमचं पल्स रेट मॉनिटरवरती मी वेगवेगळं ते सगळं विकत घेतलं होतं. एव्हरी डे म्हणजे मला काही होत नव्हतं तरी जाऊ दे असं, एवढं रिलॅक्स होऊ नका असं मला म्हणायचं. जसे इन्स्ट्रक्शन दिल्या गेल्या जेव्हा मला कळलं की मी पॉझिटिव्ह, इमिजिएटली मी जेपीना कॉन्टॅक्ट केलं. मग त्यांनी मला ज्या काही गोष्टी सांगितल्या या बाबतीतल्या, पहिला म्हणजे डोंट ट्रस्ट युअर हँड्स, मला असं वाटतं ते ताप आलाय, जस्ट ट्रस्ट द थर्मामीटर. तर त्याच्यामुळे थर्मामीटरने 3 वेळा स्वतःचं टेम्परेचर चेक करणं, ऑक्सिजन लेवल चेक करणं आणि आपले पल्स रेट चेक करून ते मांडून ठेवणं, त्याचबरोबर जसं मी म्हटलं तसं तुमचा आजूबाजूचा सगळा परिसर सतत स्वच्छ ठेवणं. आणि मी योगा करत होते, म्हणजे पावर योगा करत होते, कारण मला मी त्यांना विचारलं मी करू शकते, कारण मला अजिबात थकवा वगैरे असिम्प्टोमॅटिक असल्यामुळे काही फील होत नव्हता. तर त्या बाबतीत डॉक्टरना विचारूनच ती गोष्ट, तुम्ही आपल्या मनाला प्रसन्न ठेवणं पण फार गरजेचं आहे, कारण सायकोलॉजिकली तुम्ही जेव्हा एकटे असता कम्प्लिटली त्या खोलीत, म्हणजे जेवण जरी सांगायचं झालं मला त्या बाईला जी मला करून देणार होती, नशिबानी माझ्याकडे कोणीतरी स्वयंपाक करून देणारं घरात होतं जे निगेटिव्ह होतं, काही लोकांकडे ते पण नसेल, त्यांना आणखीन त्या गोष्टीचा त्रास होत असेल, बाकीच्यांना पण घरातल्यांना त्यांची काळजी घ्यावी लागत असेल. सो ते खूप भयंकर वाटतं की आपण फोन करून सांगायचं, दरवाजा उघडून ट्रे बाहेर ठेवायचा की प्लेट ठेवायची, पण त्याच्यात ते बाहेरून ते वाढणार, मग आपण हळूच ते आत घ्यायचं, जेवायचं, घासायचं. आणि ती जी थोडीशी गेल्ट असते ना, माझ्यामुळे कोणाला त्रास होणार नाही ही खूप वाटत असते तेव्हा त्या पेशंटला, तर तेव्हा आपण त्याची सगळ्याची जर काळजी घेतली, मी अतिशय तंतोतंत पाळलं जे मला डॉक्टरांनी सांगितलं ते,
कम्प्लिटली व्यवस्थित पाळलं तर ते तुम्ही पाळा असं मला बेसिकली सांगायचंय. तो निवेदिता यांचा आणि आसावरीचा सुद्धा सल्ला हाच असेल लोकांसाठी की डॉक्टर्सचा ऐका, तब्येतीची काळजी घ्या, सकारात्मक विचार करा आणि एकमेकांच्या सोबत उभे राहा, एकमेकांना साथ द्या. तर नक्की सगळ्या त्या पेशंटच्या बाजूनी त्या कुटुंबियांनी आणि मित्रमैत्रिणींनी उभं राहिलं पाहिजे स्ट्रॉंगली, कारण हा एकट्यानी सफर करायचा आजार आहे ना, तर बाकीच्यांनी त्याला ती त्याच्यासाठी उभारी देणं फार गरजेचं आहे जे माझ्या बाबतीत झालं.